कौसे घेऊन पुत्र धनलाच तिनं तुम्हाला सुचवलं नाही, तुम्हाला लिहायची इच्छा होती. कोण कवी नाही तसं नाही, भरपूर कवी आहेत. पण मयूकडे किती गाणी गेली मयू? 3 गाणी आली. 3 गाणी एका बैठकीत 15 मिनिटांमध्ये आईनं मला सुचवली. ही ताकद काय, माझा पदर तिच्याकडे असा. अरे घे, काय पाहिजे तुला भाऊ? तडमडतो, कडकडतो, कीर्तनामध्ये चक्कर येते. त्यावेळी आईला सांगतो तुझं तीर्थ घेऊन उभं राहतोय, काय कर. आई कीर्तनामध्ये उभी करते. ही ताकद त्या माऊलीची आहे. पण माऊली माता